सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। एसटी महामंडळात लाखो प्रवाशांसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं योगदान देखील मोठं आहे। या कर्मचाऱ्यांना खुश करणारा निर्णय राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला आहे। प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत याबाबत घोषणा केली आहे। पाहूयात। एसटी कर्मचाऱ्यांना 58% महागाई भत्ता दिला जाईल अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे। राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना 53%वरून 58% महागाई भत्ता देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे। त्याचबरोबर एसटी कर्मचाऱ्यांची जवळपास 100 कोटींची थकबाकी होती, ती सुद्धा देण्याचा निर्णय घेतला आहे। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत मी या संदर्भात चर्चा केली। या चर्चेत त्यांनी या निर्णयाला सकारात्मक प्रतिसाद दिला अशी प्रतिक्रिया प्रताप सरनाईक यांनी दिली आहे। आजच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे की राज्य शासनाप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना 53% जो महागाई भत्ता आहे तो 58% देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आणि त्याचबरोबर घरभाड्याच्या स्वरूपात जवळजवळ 100 कोटी रुपयाची थकबाकी एसटी कर्मचाऱ्यांची होती, ती सुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे। आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी ह्या संदर्भात चर्चा केली आणि चर्चा करून त्यांनी ह्या निर्णयाला सकारात्मक प्रतिसाद